हरे कृष्णा हरी बोल. आजचा 6वा अध्याय ध्यान योग आहे. तो आरंभ करण्यापूर्वी भगवंत चरणी वंदन करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांना वंदन करून आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे श्री श्री नामनिष्ठादास प्रभूजींना वंदन करूया आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता बघा, भगवद्गीतेच्या आपण तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या अध्यायामध्ये मिळून प्रामुख्याने काय बघितलं तर कर्मयोगाचा आणि कर्म संन्यासाचा विचार. आणि ज्याप्रमाणे मग आता हा जो 6वा अध्याय काय आहे, ध्यानाचा योग. मग याला आत्मसंयम योग असंही म्हटलेलं आहे. आणि कालचा जो 5वा अध्याय आपण बघितला, मग त्याच्या मधले 27-28 श्लोकांपासून काल आठवत असेल तर भगवंतांनी बघा ध्यान योगाचा विषय मांडायला सुरुवात केलेली आहे, जो काल आपण जाणून घेण्याचा प्रयास केलेला. आता याच विषयी पुढे आपण 6वा अध्याय जो आहे त्याच्यामध्ये भगवंत काय सांगत आहेत ते पाहूया. श्री भगवान वाच, अनाश्रितः कर्म फलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च अनिरग्निर्न चाक्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफलांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो, तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्रादी कर्म करीत नाही, तसेच आपले कर्तव्यही करीत नाही, तो संन्यासीही नाही किंवा योगी सुद्धा नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भगवंतांनी बघा अनाश्रित, अतिशय सुंदर हा शब्द आहे, याचा इथे वापर केलेला आहे. काय बरं आहे की जो कोणाचा आश्रित नाही असा तो अनाश्रित, म्हणजे याचा साधा सोपा इतका सरळ अर्थ आहे. आता बघा, अनाश्रित जीवन शक्य आहे का? आता आपण विचार केला तर लक्षात येईल बघा, आपलं संपूर्ण आयुष्य कसं आहे, आश्रित आयुष्य आहे. मग ते कसं आहे की जेवढा आपण आश्रय घेतो तेवढे कुठेतरी कमकुवत होत जातो. भगवंत बघा 15व्या अध्याय जेव्हा आपण जाणून घेणार आहोत तेव्हा म्हणतात, ममई वंशो जीव लोके जीवभूता सनातनः. म्हणजे या देहामधला जो सनातन जीवात्मा आहे तर तो काय आहे, माझाच अंश आहे. आणि आपण तर सर्व शक्तिमान भगवंतांचा अंश आहोत. मग कमकुवत कसं? तर याचं कारण मायेच्या प्रभावाने आपल्याला आपल्यामधील भगवंतांचा कुठेतरी विसर पडतो आणि मग आपण या भौतिक जगतामध्ये कुठेतरी आश्रय आधार घेऊ लागतो. जसे की बघा, आता प्रथम आपण देहाचा आश्रय घेतो, म्हणजे माझा देह म्हणता म्हणता देहालाच मी मानू लागतो. मग देहाला जर काही झालं तर मलाच झालं असंच वाटू लागतं. दुसरं म्हणजे आपण धनाचा आश्रय घेतो, मग धनाने वस्तू विकत घेता येतात, त्यामुळे धनामध्ये धन आणि त्याने घेता येणाऱ्या सर्व वस्तू येतात. आणि मग या धनाच्या असण्याचा नसण्याचा देखील आपण कुठेतरी आश्रय घेतो. तिसरा आश्रय आहे परिवाराचा, आणि पुढे आहे योग्यतेचा, कौशल्यतेचा आश्रय असतो. मग त्याचप्रमाणे बळाचा देखील कुठेतरी आश्रय येतो. मग सृष्टीमध्ये बघा सर्वच प्राणी बळाचा आश्रय घेत असतात, आणि अशा प्रकारे मग मनुष्याला आपल्यामधील भगवंतांचा कुठेतरी विसर पडतो आणि मग तो इतरच आश्रयांमध्ये आधार शोधत असतो, असं इथे वर्णन आहे. पुढे बघूया दुसरा श्लोक. यम संन्यासमिति प्राहुर्योगैतं विद्धि पांडव, नय्य संन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग किंवा ब्रह्माशी युक्त होणे होय. कारण जोपर्यंत मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करीत नाही, तोपर्यंत तो योगी होऊच शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, मुळामध्ये संन्यासी आणि योगी हे काही वेगळे असतात का? नाही, आपण मागल्या अध्यायांमध्ये पाहिलं होतं. मग संन्यासी आहे तो कर्मफळाचा त्याग करतो, तर योगी संकल्पांचा त्याग करतो. दोन्हींमध्ये त्याग जो आहे तो महत्वाचा आहे, म्हणजे कर्तेपणाचा त्याग आणि समत्व बुद्धी दोन्ही ठिकाणी आवश्यक आहे. आणि हा जो देह आहे मग भगवंतांच्या सेवेसाठी आहे, अशी भावना निरंतर असायला हवी. पुढे बघूया. आरुरुक्षोर्मुनेर्योगै कर्म कारणमुच्यते, योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो अष्टांग योगामध्ये नवसाधक आहे त्याच्यासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि ज्याने पूर्वीच योग साध्य केला आहे त्याच्यासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. कृष्णा, आता बघा, योगारूढ इथे अतिशय छान पद्धतीने सुंदर समर्पक आहे. म्हणजे बघा, आता आपल्याला अश्वारोहण माहिती आहे, पर्वतारोहण माहिती आहे, ध्वजारोहण पण माहिती आहे. मग एखाद्या गोष्टीवर चढून स्वार होणं किंवा चढून जाणं याला आरूढ होणं म्हणतात. श्री समर्थ रामदासींनी देखील म्हटलेलं आहेच की, तद्रुपता मज तेरे राम, अर्थारोहण दे रे राम. म्हणजे आता घोड्यावर चढून बसणं हे अश्वारूढ होणं आहे. जो अश्वारूढ होतो त्याच्याकडे घोड्यांचं कुठेतरी नियंत्रण असतं. मग घोडा त्याच्या ताब्यात असतो, तो चालवेल तसा, तो नेईल त्या दिशेला घोडा जातो. मग तसंच योगाविषयीचं जे वाचणं आहे ते वेगळं आणि योगाभ्यास करून योग आत्मसात करणं वेगळं. आता योग आत्मसात करणारा योगी योगारूढ होतो म्हणजे योगाला वश करून घेतो, सर्व संकल्पांवर विजय प्राप्त करतो. यदा हीनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्यते सर्वसंकल्प संन्यासी योगारूढस्तदोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो तसेच इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मामध्ये आणि सकाम कर्मामध्येही प्रवृत्त होत नाही तेव्हा तो योगारूढ झाल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. मग योगारूढ कोण होतं बरं? तर भगवंत काय सांगतायत की योग्याची कर्मामध्ये किंवा कोणत्याही भोगात कसलीही प्रकारची रुची राहत नाही. म्हणजे मनुष्य बघा, आता कित्येकदा कर्म सवयीने करत असतो, पण योगी मात्र अशा कर्मांमध्ये भोगांमध्ये आसक्त होत नाहीत आणि तो त्यावर नियंत्रण मिळवतो आणि त्यावर आरूढ होतो. योगारूढ स्तबच्यते. पुढचा श्लोक बघूया. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे हा अतिशय महत्वाचा, या अध्यायातील हा महत्वाचा अतिशय श्लोक आहे. का बरे आहे? तर कोणत्याही गोष्टीच्या अपयशासाठी बघा, दुसऱ्याला किंवा परिस्थितीला जबाबदार धरण्याची मनुष्याची सवय असते. जसं की बघा, घरात तसं वातावरण नाही म्हणून मी गीता शिकत नाही, असे बरेच जण सांगत असतात. पण भगवंत काय म्हणतायत की मनुष्य स्वतःच स्वतःचा शत्रू अथवा मित्र असतो. मग आपणच आपल्याला देव किंवा दानव बनवू शकतो. पण आपण मात्र काय करतो? कायम दुसऱ्याला जबाबदार कुठेतरी ठरवत असतो. म्हणजे समोरचा वाटेल तसा वागतो म्हणून मग मला क्रोध येतो असं आपण म्हणत असतो. पण मुळात दोष आपल्यातच असतो, पण त्याचं खापर मात्र दुसऱ्याच्या माथी फोडलं जातं. आणि मग त्यामुळे आपली चूक समजून जेव्हा आपण सुधारण्याचा कुठेतरी प्रयत्न करू लागतो तेव्हाच उद्धार होणं शक्य आहे. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की 84 लक्ष योनींमध्ये मनुष्य योनी ही सर्वात श्रेष्ठ आहे आणि या नरदेहामध्येच उद्धार शक्य आहे. तुलसीदासजी देखील त्यांच्या दोह्यामध्ये म्हणतात, बडे भाग मानुष तनु पावा सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा. म्हणजे काय? की मोठ्या भाग्याने नरदेह प्राप्त होतो आणि अशा प्रकारे सर्व ग्रंथांमध्ये हा देह देवांना सुद्धा दुर्लभ सांगितला आहे. पुढे जाऊया. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे तेच मन हे परम शत्रू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे जे काही सांगितलं आहे, मनाला जिंकलं आहे म्हणजे माझं मन, माझी बुद्धी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यात आपण स्वामी, आणि मन आणि बुद्धी काय आहे? साधनं असं असणं अभिप्रेत आहे. पण बघा, प्रत्यक्षात मात्र
उलटच असतं. आपण साधनांचे गुलाम होतो, मनाच्या तालावर नाचू लागतो, मनात येईल तेव्हा, मनात येईल तितका वेळ लोळत पडणं, मनात येईल ते, मनात येईल तितके, मनात येईल तेवढे खाणे, असे अनेक उद्योग करत असतो. आणि भगवंत इथे म्हणतायत की ज्यांचं मनावरच नियंत्रण नाही, मग तो स्वतःच स्वतःचा शत्रू होतो. यासाठी भागवतम मधली आरंभीची कथा आहे, ती जाणून घेऊया की कशा प्रकारे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःचा मित्र, स्वतःचा उद्धार करून घेता येऊ शकतो. आता भागवतात महाराज परीक्षितांची कथा येते. महाराज परीक्षित तर हे माहितीच आहे, अभिमन्यूंचे पुत्र. आणि मग परीक्षिती राजा जेव्हा अत्यंत शीलवान, पुण्यवान असे बुद्धिमान असणारे, ते धर्माने जेव्हा राज्य करत होते, प्रजेच्या प्रश्नांची नीट कुठून तरी बातमी, वार्ता राहावी म्हणून ते काय करायचे, अधूनमधून वेषांतर करून राज्य भ्रमण करत. आणि मग एकदा असंच वेषांतर करून ते नगरामध्ये भ्रमण करत होते. मग त्यांनी एके ठिकाणी त्यांना काय दिसलं, की तिथे एक गाय रडताना दिसली. आणि मग ते पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. मग काही अंतरावर त्यांना एक बैल दिसला, आणि मग त्या बैलाचे तीनही पाय अधू होते आणि त्याचा एकच पाय नीट धड दिसत होता. आता एकच पाय धड असल्याने बैल खुरडत चालत होता. आणि मग हे बघून महाराज परीक्षिती अतिशय दुःखी आणि चकितही झाले, की त्यांनी गायीला तिच्या रडण्याचं कारण विचारलं. मग त्यावर गाय म्हणाली की मला या बैलाची अवस्था पाहून रडू येते आहे. महाराजांनी बैलाची विचारपूस केली. बैल म्हणाला, महाराज मी धर्म आहे, सत्य, तप, शौच आणि दान हे माझे चार पाय आहेत. मग सत्ययुगाच्या अखेरीस माझा तो सत्यरूप पाय झडला. मग त्रेतायुगानंतर तपाचा अंत झाला. द्वापार युगाच्या शेवटी शौच संपुष्टात आला आणि आता कलियुग आला आहे. आता माझ्याकडे फक्त आणि फक्त दान रूपी पाय शिल्लक राहिलेला आहे. मग बैल हे बोलत असताना तिथे अचानक एक भयंकर असा दिसणारा काळा का भिन्न मनुष्य तिथे येतो. आणि मग तो त्याच्याकडच्या आसुडाने त्या गाईला आणि बैलाला फटके मारू लागतो. आणि मग हे सर्व बघून महाराज परीक्षित तर अतिशय संतापतात. आणि मग ते त्या भयानक दिसणाऱ्या माणसाला थांबवून त्यांना विचारतात की तू कोण आहेस आणि यांना का मारत आहेस. मग त्या माणसाने महाराजांना प्रणाम केला आणि तो म्हणाला की महाराज मी कली आहे. आणि मग महाराज त्याला म्हणाले की तू ताबडतोब इथून चालता हो. मग कली अत्यंत नम्रपणे परीक्षिती महाराजांना म्हणतो की महाराज मला इथून जाता येणार नाही. कारण बघा भगवंतांचं जेव्हा पूर्ण विग्रह अवतार समाप्ती होते, मग त्याच्यामध्ये ब्रह्मदेवांच्या आज्ञेने कलीचा प्रवेश होतो. आणि मग त्याप्रमाणे इथे तो म्हणत आहे की तुमचं राज्य धर्माचं राज्य आहे, तुमची सर्व पृथ्वीवर सत्ता आहे. मग तुमच्या या राज्यात मला कुठेतरी थोडीशी जागा द्या. कारण धर्म असल्यामुळे तिथे त्याला जागा मागावी लागते. आणि मग ही विनवणी ऐकून आता परीक्षितीने त्या काळ्या मनुष्याला जुगाराच्या अड्ड्यावर जाऊन राहा असं सांगितलं. मग आता अशा प्रकारे मग कली म्हणाला की ही तर फारच छोटी जागा आहे. आणि मग कलीला मग मदिरालय, वेश्यागृहांमध्ये देखील राहायला परवानगी दिली. आता कली अशा प्रकारे ते सर्व त्यांनी पाहिलं, ऐकलं. आणि त्यावर तो म्हणत होता की मी तुमचा ऋणी आहे, पण तुमच्या धर्माच्या राज्यामध्ये जुगार, मदिरा, वेश्या या सर्व गोष्टी दुर्मिळ आहेत. या जागा मला काही पुरणार नाही. माता महाराजांनी कलीला जिथे कुठे कलह होतात अशा ठिकाणी तू राहू शकतो असं सांगितलं. मग कली काय म्हणाला की तुमचे अति उपकार झाले, ज्यामुळे मला या चार ठिकाणी राहता येईल. पण तिथे तो महाराजांची कुठेतरी स्तुती करू लागला. आणि म्हणू लागला की महाराज तुम्हीच विचार करा बघा, की ज्या जागी तुम्ही मला या राहायला जागा दिल्या आहेत त्या तुमच्या प्रतिष्ठेला साजेशा आहे का. नाही, तुम्ही दिलेल्या या सर्व जागा अतिशय निकृष्ट आहे. मला एक तरी तुमच्या प्रतिष्ठेला साजेशी अशी जागा द्या. मग कलीच्या या भाषणाने महाराज परीक्षितांचा क्षणभर बुद्धिभ्रंश झाला. आणि मग ते काय म्हणाले की ठीक आहे, मग या सर्व जागांशिवाय तू जिथे कुठे सोनं असेल तिथे सुद्धा राहू शकतो. जे सोनं म्हणजे अधर्माने कमावलेलं मग ते सोनं तिथे वर्णन केलेलं आहे. आणि मग आता तर कलीचं कामच झालं. तो चटकन महाराजांच्या डोक्यावरच्या सोन्याच्या मुकुटात जाऊन बसला.
आणि मग तो मुकुट कोणाचा? जरासंधाचा होता. जेव्हा युद्ध समाप्तीनंतर तो मुकुट तो जिंकला गेला होता आणि मग तो त्या संस्काराने, अधर्माच्या संस्काराने असल्या कारणाने तो महाराजांनी नकळतपणे धारण केलेला होता आणि मग आता महाराजांच्या मस्तकावर कली स्वार झाला. आणि मग पुढे या अवस्थेत काही काळानंतर महाराज परीक्षितांकडून श्रमिक ऋषींच्या बाबतीमध्ये प्रमाद घडला आणि त्यामुळे मग त्यांचा पुत्र शृंगी ऋषींनी 7 दिवसांनी तक्षक नागाच्या दंशाने तुमचा मृत्यू होईल असा शाप परीक्षिती महाराजांना दिलेला होता. आता ही सर्व कथा कलीच्या प्रभावाने महाराजांचा बुद्धीचा भ्रंश झाला, त्यांच्याकडून चूक झाली. महाराजांनी डोक्यावरचा मुकुट उतरवला आणि कलीचा प्रभाव उतरला. पण ही चूक महाराजांच्या लक्षात केव्हा आली? जेव्हा त्यांना शाप मिळाला. मग त्यानंतर त्यांना कुठेतरी हे प्रायश्चित्त घ्यायचं होतं आणि मग 16 वर्षांच्या अवधूत दिगंबर अवस्थेमध्ये शुकदेवांनी महाराज परीक्षितींना उपदेश केला. मग 7 दिवसानंतर तक्षकाने दंश करण्याआधीच महाराज परीक्षितांचे योग मायेने निर्वाण झालं. आता कलीच्या प्रभावाने परीक्षिती महाराजांचं नुकसान तर झालं, पण प्रभाव संपताच झालेली चूक जेव्हा त्यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी न डगमगता परिस्थिती स्वीकारली आणि स्वतःचे मित्र होत त्यांनी स्वतःच कल्याण, स्वतःचाच उद्धार करून घेतला. अशा प्रकारे हे जे वर्णन आहे तर याच्यामधनं स्वतःचा उद्धार करायचा असतो. आणि ही भागवतामध्ये अतिशय उच्चतम कथा येते जिथून आरंभ पूर्ण 7 दिवसांच्या कथेचा होतो. पुढे जाऊन बघूया. चितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयोः. हरे कृष्णा. हरे कृष्ण, ज्याचे मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्त झालेला असतो. त्याने शांती प्राप्त केलेली असते. अशा मनुष्यासाठी सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान सर्व काही सारखेच असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, ज्याप्रमाणे आपण आता परीक्षिती महाराजांची कथा ऐकली, आता इथे शीतोष्ण म्हणजे केवळ शीत आणि उष्ण असं नाहीये, तर काय आहे मग? अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये वृत्ती स्थिर ठेवणं. ज्याप्रमाणे महाराजांनी त्या दोन्ही परिस्थितींमध्ये वृत्ती कशी स्थिर ठेवली. आणि मग या बाबतीत आपल्याला अजून एक कथा मिळते की आयोधौम्य ऋषी आणि त्यांचा शिष्य आरुणीची कथा सर्वांना माहीत असावी, तरी देखील ती आपण घेऊया. की आरुणी एकदा लाकूड फाटा गोळा करून काय आश्रमात येत असताना त्यांनी काय पाहिलं की त्याच्या गुरूंच्या शेतामध्ये बांध फुटल्याचं त्याच्या लक्षात आलं. मग त्याने काय केलं? घाईघाईने तो लाकूड फाटा आश्रमात नेऊन ठेवला आणि शेताकडे परत आला. आता शिष्य देखील इतके अ सेवक असतात, सेवाधारी असतात की ते त्यामधनं दिसून येतं की आता पाऊस तर खूप पडत होता, शेताचा बांध फुटल्याने सर्व पाणी शेतातून बाहेर वाहून चालत होतं. मग याने पिकांचं नुकसान झालं असतं. आणि हे सर्व त्या आरोणीच्या लक्षात आलं. मग त्याने बांधाची दुरुस्ती केली, पण काही उपयोग झाला नाही. मग बांध पुन्हा फुटला. पावसाचा जोर तर वाढतच होता. मग पाण्याच्या या वेगाने शेतातून सर्व बाहेर पडत होतं. मग सर्व उपाय थकून जातात आणि मग आता हा आरोणी काय करतो की स्वतःच या बांधाच्या ठिकाणी आडवा होतो. मग संध्याकाळपर्यंत थंडी आणि पावसाने गारठून त्याचं शरीर काष्ठवत झालेलं होतं, पण तरीही तो तसाच बांधाच्या जागी पडून राहिला. देहाला होणारे हे अत्यंतिक कष्ट ज्याने सहज केलेले होते, सहजपणे सहन केले. त्याचप्रमाणे गोस्वामीजी काय म्हणतात की मला त्या श्रीरामाची, प्रभू रामरायांची भक्ती करायची आहे. का बरं? तर जो राज्याभिषेक होणार म्हणून आनंदही झाला नाही आणि वनवासात जावं लागणार म्हणून दुःखातही बुडाला नाही. दोन्ही वृत्तींनी प्रभूंच्या चेहऱ्यावरील स्मित कायम राहिलं. आणि सुखदुःखाकडे समान दृष्टीने बघणं हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून पहा, मानापमान सहन करणं सर्वात कठीण असतं. एक वेळ माणूस सुखदुःखांचा जोर सहन करतो, पण अपमान सहन करणं अतिशय अवघड. आणि मान पचवणं तर त्याहून कठीण. मानाने माणसाचा अहंकार सुखावतो आणि मग तो आवरणं अतिशय कठीण आहे. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कारायोगे पूर्णपणे तृप्त होतो, तेव्हा तो योगी किंवा आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झाला असे म्हटले जाते. असा मनुष्य अध्यात्मात स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे काही आत्मसाक्षात्कारी असतात, मग त्याच्यामध्ये स्थित असतात, त्यांचा सर्व दृष्टीने त्यांच्यासाठी सर्व समान असतं. हे समत्व बुद्धीचं वर्णन इथे केलेलं आहे. पुढे जाऊन बघूया. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. हरे कृष्णा. माताजी, हेच मनुष्य. मनुष्य, हा, बरोबर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य जेव्हा प्रामाणिक, हितचिंतक, सहृद, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो, तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, 7 प्रकारचे संबंध आपल्या आयुष्यात येतात आणि मग हे पापात्मा असतात किंवा पुण्यात्मा, दोन्हीही असू शकतात. अगदी सुहृद देखील पापात्मा असू शकतो. आणि मग भगवंत म्हणतायत की जो या सर्व संबंधांकडे समत्व बुद्धीने बघतो तो योगी आहे. मग एकदा प्रज्ञाचक्षु स्वामी शरणानंद महाराजांना एका साधकाने विचारलं की साधकांसाठी सर्वात कठीण काय आहे. मग ते म्हणाले, जिवंत व्यक्तीशी नातेसंबंध निभावणे सर्वात कठीण आहे. योगी युञ्जित सततम् आत्मानं रहसि स्थितः एकाकी यत चित्तात्मा निराशीर परिग्रहः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. योगी व्यक्तीने नेहमी आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंताच्या ठायी युक्त केले पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहावे आणि काळजीपूर्वक मनाला सतत शांत केले पाहिजे. त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत इथे ध्यान योगाची भूमिका सांगत आहे. म्हणजे एकांत भोगासाठी नरक असतो आणि मग भोगी एकांताला कंटाळतो. जो जितका एकांताला कंटाळतो तो तितका भोगी असतो. मग एकांतात राहणं म्हणजे एकट्याने राहून मनोरंजन करणं आहे का? नाही. मग एकांत म्हणजे मनोरंजनाच्या सर्व साधनांपासून दूर राहणं. योग्यांचे एकांतामध्ये ध्यान लागतं, त्याला एकांत प्रिय असतो आणि मग योगी गर्दीपासून दूर राहतो. पुढे जाऊन 11 आणि 12 श्लोक पठण करते. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितन्नातिनीचैलाजिनकुशोत्तरम् तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्ज्यात् योगमात्मविशुद्धये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अच्छा. माताजी, यो- सुचूपासून. योगाभ्यासासाठी. हरे कृष्ण. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकांतस्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंतरावे आणि ते मृग चर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचीवरही असू नये किंवा अत्यंत खाली असू नये. तसेच आसन पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी व्यक्तीने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिय, क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. योगीचं मग आसन कसं असावं, कशा प्रकारे बैठक असावी. म्हणजे एकांतामध्ये तो जेव्हा ध्यान धारणा करतो, मग आता शुद्ध भूमीवरती पवित्र दर्भ, त्यावर मृगाजीन वस्त्र पसरून फार उंच नाही किंवा
पार खाली नाही असं आसनम म्हणजे स्वतःचं आसन स्थिरपणे स्थापन करून त्या आसनावर बसून इंद्रिय आणि चित्त यांच्या क्रियांना वश करून मनाला एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाचा अभ्यास करावा असं वर्णन आहे. मग आपलं मन तर सतत विचलित होत असतं. मग डोळे बंद करून 5 मिनिटं देखील आपण स्वस्थ बसू शकत नाही. सदैव बघा विचार चालूच असतात. म्हणून एकांतात बसून सर्व इंद्रियांवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करावा. चित्त जे असतं तर ते अंतर्मुख आणि एकाग्र करावं. जशी जशी दृष्टी आत वळेल अंतर्मुख होईल तसं तसं मन शांत आणि स्थिर होऊ लागेल असं वर्णन आहे. मग पुढे 13 आणि 14 मध्ये बघूया. समङ्काय शिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन् प्रशान्तात्मा विगतभिर्ब्रह्मचारिव्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन कामजीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता योगी पुरुषांचं हे जे वर्णन आहे की कशा प्रकारे भगवंतांची प्राप्ती. मग यासाठी सरळ बसणं म्हणजे फुफ्फुसांचं खालचं जे श्वासपटल आहे त्यामधनं स्थिर होतात, फुफ्फुसे उघडतात, मंद आणि दीर्घ श्वसन शक्य होतं आणि प्राणवहन व्यवस्थित होतं. कोणी प्राणायाम वगैरे करत असेल त्यांना ह्या सर्व गोष्टी माहीत असतील. वेडवाकडं बसलं तर मग श्वासपटल वर सरकून येतात आणि फुफ्फुस कुठेतरी आकुंचन पावतात. याने या प्राणवहनामध्ये अडथळा निर्माण होतो. मग मेंदूचा प्राण पुरवठा कमी होतो. वाचन करताना बघा जसं की गीतेचे आपण भगवद्गीतेचे श्लोक म्हणताना पारायण करताना देखील सरळ बसून डोळ्यांच्या रेषेत पुस्तक जर सरळ धरून म्हणण्याचा प्रयत्न केला तर दृष्टी आपोआप स्थिर होते. दोन्ही भुवयांच्या मध्ये ती स्थिर होते. मग हे केल्याने काय होतं? श्लोक क्रमांक 15. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिर्निर्वाण परमां मत्संस्थामधिगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे शरीर, मन आणि क्रिया यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवत धामाची श्रीकृष्णांचे निवास प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग मन ताब्यात ठेवलेला हा योगी अशा प्रकारे आत्म्याला नेहमी भगवंतांच्या स्वरूपाच्या ठिकाणी लावून भगवंतांमध्ये असणारी ही परमानंदाची पराकाष्ठा अशी शांती प्राप्त करतो. मग त्यासाठी पूर्वतयारी काय हवी? 16 आणि 17 मध्ये सांगून दिलं आहे ते बघूया. नात्यश्नतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्नतः न चातिस्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन युक्ताहारविहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो अत्यधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही. हरे कृष्ण. पुढील श्लोक. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार किंवा करमणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो, तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे निदान करू शकतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता हा जो ध्यान योग सांगितलाय तर मग पुष्कळ खाणाऱ्याला, तसंच अजिबातही न खाणाऱ्याला, ती झोपाळू माणसाला, तसेच सदैव जागरण करणाऱ्या माणसाला फलदायी होत नाही. पुरेशा प्रमाणात घेत असलेला आहार, झोप हे दोन्ही लाभदायी आणि योगाचा आधार सांगितलेला आहे. आणि महादुःखाचा नाश करणारा योग साध्य करण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहे. काय? की आहार विहार यथायोग्य हवा, कर्मामध्ये व्यवहार योग्य हवा, झोपणं आणि जागणं देखील यथायोग्य हवं. अशा योग्यांचा आहार योग्य असतो, मग फार कमी अथवा जास्त नसतो. तसंच ते स्वादाबद्दलही फार आग्रही नसतात. त्यासाठी मग स्वतःमध्येच स्थित व्हा. त्यासाठी श्लोक क्रमांक 18 आहे. यदा विनियतये चित्तम् आत्मन्येवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अध्यात्मामध्ये स्थित होण्यासाठी इथे सांगितलं आहे काय? की काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे आपल्या स्वभावाचे विकार आहेत, जे आपल्याच विचारांमधनं निर्माण होतात. मग शत्रूचा विचार केल्याने मनात बघा क्रोध निर्माण होतो, तर सात्विक व्यक्तीचा विचार केल्याने मन शांत होतं. विचाराने वागणं ही एक चांगली गोष्ट आहे, पण विचारांचं काहूर माजणं हेही विकारांना आमंत्रण आहे. मग त्यामुळे विचार शांत केल्याने विकारही कुठेतरी शांत होतात. आणि मग इंद्रियांवर नियंत्रण ठेवूनच आपलं अंतर्मन नियंत्रित होत असतं. आणि मग त्यासाठी रूपावरून लक्ष जर केलं, हटलं, तरच स्वरूपाकडे लक्ष जातं. म्हणजे आपल्या विचारांची धारा बाह्य विषयांकडे वाहत असते बघा. मग तिला अंतरंगामध्ये वळवून आपल्याला राधा व्हावं लागेल. आणि मनाच्या या स्थिरतेने वासना क्षीण होत कर्मांमध्ये कुशलता प्राप्त होते. आपण बघितलं होतं योग कर्मसु कौशलम. म्हणजे मन आणि बुद्धी कर्मांमध्ये एकत्र गुंफलेली असतानाच कर्मामध्ये कौशल्य दिसून येतं. तिथेच ही सुमुखी लक्ष्मी स्थिर होते. पुढे बघूया. यथा दीपो निवातस्थो निंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संतपणे तेवत राहतो, त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता यथा निवातस्थ दीपन इंगते, म्हणजे याप्रमाणे पहा, वायुरहित ठिकाणी असलेला दिवा फडफडत नाही. म्हणजे तीच उपमा भगवंतांच्या ध्यानामध्ये मग्न असणाऱ्या योग्याच्या जिंकलेल्या चित्ताला दिलेली आहे. म्हणजे दिव्यावर आपण बघा वरच्या बाजूने एक उघडं असलेलं काचेचं झाकण ठेवतो, त्यामुळे आजूबाजूच्या वाऱ्यामधनं दिव्याला काहीही होत नाही, पण त्यामधनं प्राणवायू मात्र मिळत असतो. आणि याने ती ज्योत कुठेतरी स्थिर होत असते. पण इथे योगाचं चित्त देखील तसंच सांगितलेलं आहे. आणि मग ते एकाग्रतेमुळे चित्त निरुद्ध होतं आणि त्यानंतर समाधी अवस्थेचा आनंद प्राप्त होतो. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे तिन्ही श्लोकांचं पठण आहे. 20, 21 आणि 22 श्लोक पठण करते आणि मग प्रभूजी अनुवाद पठण करतील. यत्र परमते चित्तं निरुद्धं योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति सुखमात्यन्तिकं यत्तद् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः यल्लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगाभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते, तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात.
या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये मनुष्य स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. वास्तविक मुक्तीचं वर्णन इथे सांगितलं आहे समत्व बुद्धीद्वारा. कशा प्रकारे म्हणजे इथे भगवंत सांगत आहेत की निरुद्ध अवस्थेतील मग या योग्याला जो अत्यंतिक अनुभव आनंद येतो, त्यामध्ये आनंदावरील सर्व प्रकारच्या आनंदांपेक्षा हा आनंद वेगळा असतो, तो परमानंद असतो. आणि हा आनंद केवळ मग शुद्ध झालेल्या सूक्ष्म बुद्धीने ग्रहण करता येतो. मग सर्व आनंदांमध्ये परमानंद श्रेष्ठ आहे. आनंदातही आहे राम. म्हणजे अंतर्मुख होऊन भगवंतांच्या चिंतनामध्ये मिळणारा आनंद हा या प्रकारामध्ये मोडतो. आणि मग अशा परमानंदात रमणाऱ्या योग्याला विषयांपासून मिळणारा आनंद सुखवू शकत नाही. आणि मग या इथे भगवंत काय सांगत आहेत की असा योगी परमात्म्याची प्राप्ती होण्याचा लाभ हा सर्वश्रेष्ठ मानतो. आणि मग त्या अवस्थेत तो मोठ्या दुःखाने सुद्धा विचलित होत नाही. अशा प्रकारे तो समत्व बुद्धीने राहतो. आणि ही समाधी अवस्था आहे, तर ती परमानंदाची प्राप्ती करून देणारी अशी उच्चतम अवस्थेचं वर्णन इथे पाहिलं आहे. आता पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 23. तं विद्या दुःख संयोग वियोगं योग संस्मितं स निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्ण चेतसा. याचे 24 पण घेतलाय. 24 श्लोक पठण करते. संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा सर्वान् शेषतः मनसैवेन्द्रिय ग्रामं विनियम्य समन्ततः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्याने दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने योगाभ्यासामध्ये युक्त झाले पाहिजे आणि त्यांनी योग मार्गातून विचलित होऊ नये. मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता हे जे वर्णन आहे तर मुळात बघा, संसार कसा आहे, दुःख रूप आहे. आणि मग या दुःखातून सुटका हवी असेल तर संसाराच्या आसक्तीला सोडलं पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे, तर इथे बघा एक छोटीशी कथा सांगते की भागवतम मध्ये ज्याप्रमाणे भगवान दत्तात्रेयांनी 24 गुरु किल्ल्यांचं वर्णन आहे. मग कशा प्रकारे एक एक गुरूंचं कसं वर्णन आहे, मग इथे त्यापैकी एक गुरु म्हणजे घार. आता एकदा एक घार चोचीमध्ये मांसाचा तुकडा घेऊन जात असताना दत्तात्रय भगवान जिथे बसले होते तिथे ती येऊन बसते. मग तेवढ्यामध्ये तिथे घारींचा एक मोठा थवा येतो आणि त्या मांसाच्या तुकड्यासाठी त्या थव्यातील घारी काय करतात, तिला चोचीने टोचू लागतात. आणि मग त्यांच्या हल्ल्यातून वाचण्यासाठी ती घार काय करते, तो मांसाचा तुकडा खाली टाकून देते आणि ती मागे सरकते. त्याबरोबर इतर घारींनी तिला टोचणं बंद करतात. मग त्या घारींना हे कुठेतरी सर्व आक्रमक होत असतात हे तिला माहिती असतं आणि त्या घारीला हे कळतं. मग ती इतर घारींच्या या टोचण्यापासून कुठेतरी वाचण्यासाठी मांसाचा तुकडा सोडायला पाहिजे अशी तिला ती जाणीव होते. त्यामुळे तसंच या संसारातील दुःखांपासून सुटका हवी असेल तर संसाराची आसक्ती सोडली पाहिजे. सर्व गोष्टींच्या भौतिक जगतामधील सर्व गोष्टींचा, वस्तूंचा, पदार्थांचा उपभोग घेणं हे चांगलीच गोष्ट आहे, पण आसक्ती नसायला हवी.
आणि मग पुढे सांगितलं आहे की इथे भगवंत संकल्पने जे काही उत्पन्न होणाऱ्या या कामना आहे मग त्या पूर्णपणे टाकून आणि सर्व इंद्रियांना मनानेच आवरायला सांगत आहे. आणि मग यामुळे काय होतं तर पुढील श्लोकात सांगून दिला आहे. श्लोक क्रमांक 25 पाहूया. शनैः शनैरुपरमेत् बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयेत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हळूहळू क्रमश दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये मनुष्याने स्थित झाले पाहिजे आणि याप्रमाणे मन केवळ आत्म्यावर स्थिर केले पाहिजे व इतर कशाचाही विचार करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हा जो योगाभ्यास आहे, भक्ती योग आहे, ही आसक्ती सोडण्यासाठी सांगितलं आहे. ते एकदम एका याच्यात होऊ शकतं का? नाही. मग त्यासाठी भगवंत सांगत आहेत की क्रमाक्रमाने हा अभ्यास करायला सांगत आहे आणि हा क्रम अतिशय महत्वाचा आहे. मग ध्यान सिद्ध करण्यासाठी तर तो आवश्यकच आहे. बघा, मनामध्ये नेहमी एकाच गोष्टीचं एकाच वेळी चिंतन होऊ शकतं. अनेक विचार जर आले तर मनुष्य तर गोंधळून जाईल. आणि इथे तर ध्यान योगाची ही प्रक्रिया आहे. आणि मग त्यासाठी ध्यान सिद्ध करण्यासाठी जे आवश्यक आहे, मग काय आवश्यक आहे? वेळेचा अभ्यास. म्हणजे काही विचार न करता एक वेळ निश्चित करून जो भगवंतांपुढे तो वेळ निश्चितपणे बसणं. पुढे आहे एकांताचा अभ्यास. जिथे बघा फार गडबड नाही, गोंधळ नाही, अशा शांत ठिकाणी बसणं. पुढे आसनाला स्थिर करण्याचा अभ्यास. म्हणजे आता 3 तास एका आसनात बसून आसन सिद्ध करणं. आणि ज्ञानेंद्रियांना स्थिर करण्याचा अभ्यास. मग कर्मेंद्रिय स्थिर केल्यानंतर कुठेतरी ज्ञानेंद्रियांना स्थिर करणं हा देखील अभ्यास करणं आहे. मग आपलं जे लक्ष आहे ते सुनिश्चित करून करण्याचा अभ्यास. काहीतरी एक लक्ष असणं आवश्यक आहे. आणि मग त्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीने ध्यान करू शकतो ते ठरवून त्याप्रमाणे आपलं लक्ष निश्चित करून अभ्यास करणं. म्हणजेच ध्याता ध्यान आणि ध्येय यांना एक करण्याचा अभ्यास. म्हणजे संत कबीर देखील काय म्हणतात? तन थीर मन थीर वचन थीर सुरती निरती धीर होय कहे कबीर उस पलक को कल्प न पावे कोय. म्हणजे काय? ही तन मन आणि वाणी बरोबर जेव्हा सर्व चित्तवृत्ती शांत होतात तेव्हा आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. कबीरजी म्हणतात की हा आत्मसाक्षात्काराचा जो क्षण आहे तो अनेक युगांमधून मोठ्या प्रयासाने प्राप्त होतो. असं इथे वर्णन आहे. का बरं असं म्हटलं आहे? तर पुढे बघूया. माताजी, हे चरण आहे आपल्या चंचल. हो, एक मिनिट. श्लोक वर गेलाय का? यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियम्यैतत् आत्मन्येव वशं नयेत्. एक सेकंद. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते खेचून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा वर्णन केल्याप्रमाणे कबीरजींचा दोहा पण आहे. मग यानुसार या आत्मसाक्षात्काराचा क्षण अनेक युगांमधनं अतिशय मोठ्या प्रयासाने मिळतो. म्हणजे आपण बसलो आहे, आसन स्थिर केलंय आणि प्राणायाम केलंय आणि आपलं चित्त एकाग्र झालंय, असं होऊ शकत नाही. का? तर आपलं मन चंचल आणि अस्थिर आहे. म्हणजे विविध विषयांमुळे ते या प्रपंचामध्ये, संसारात, भवसागरात भटकत असतं. कोणत्या विषयांमुळे मग ते वारंवार भटकत आहे याचा अभ्यास करून मग त्या विषयांपासून त्याला आवरून घेणं, या अभ्यासामधनं आणि कुठेतरी मग भगवंतांच्या ठिकाणी स्थिर करावं असं इथे वर्णन केलेलं आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 27. प्रशांत मनसं येन योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांत रजसं ब्रह्मभूतमकल्मषम्. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थिर झाले आहे, त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होत होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो, त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्वकर्म फलांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, ज्याचं मन पूर्ण शांत आहे, जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे, अशा या सच्चिदानंद घन ब्रह्माशी ऐक्य जो झाला आहे, त्या योग्याला उत्तम आनंद मिळतो. असा योगी म्हणजे साक्षात बघा हनुमंतांचं उदाहरण उत्तम उदाहरण आहे. ज्याप्रमाणे बघा, समुद्र पार करण्यासाठी जेव्हा भगवंतांसह सहमत प्रभू रामरायांसोबत जेव्हा सर्वजण समुद्र किनारी बसले होते, मग तेव्हा हनुमानजी अत्यंत शांत होते. पण जेव्हा जांबुवंताने हनुमंतांना त्यांची शक्तीची आठवण करून दिली, तेव्हा त्यांनी समुद्र उल्लंघन केलेलं होतं. त्याचप्रमाणे पुढे जेव्हा मग ते लंकेमध्ये प्रवेश करतात आणि मेघनादाने जेव्हा हनुमंतांवर ब्रह्मास्त्राचा प्रयोग केलेला, रामायणामध्ये ही कथा येते. मग तेव्हा खरं तर बघा, हनुमानजींना तर ब्रह्मदेवाकडनं वरदान प्राप्त झालेलं होतं. त्यामुळे तर त्यांच्यावर या ब्रह्मास्त्राचा काहीही परिणाम देखील होत नव्हता. पण तरीही त्यांनी काय केलं, या ब्रह्मास्त्राचा कुठेतरी मान राखण्यासाठी स्वतःला बांधून घेतलं, ती लीला केली. तसंच रामाचं प्रभू रामरायांचे जे धाकटे पुत्र आहे कुश, तर जेव्हा हनुमंताशी युद्ध झालं, तेव्हा कुशाने सुद्धा हनुमंतांवर ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला होता. मग त्याही वेळी हनुमंतांनी स्वतःला बांधून ठेवलं. अशा प्रकारे ते शांत, जे प्रशांत मनसम येनम जे काही वर्णन केलं आहे, मग त्याच्यामध्ये जे शांत रजसम. मग आता बघा, की संकल्प विकल्प तर सर्वांच्या मनामध्ये येत असतात, पण ते ज्ञानी माणसाच्याही मनात येतात, तसे अज्ञानी माणसाच्याही मनात येत असतात. पण अज्ञानी मात्र या संकल्पामध्ये केवळ विकल्पच शोधत असतो, व त्यामुळे तो मनाची शांतता हरवून बसतो. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 28. युञ्जन्नेवं सदा आत्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यन्तं सुखमश्नुते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे योगाभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला योगी सर्व भौतिक दोषांतून मुक्त होतो आणि भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हे कृष्ण. आता गीतेमध्ये बघा, अंतःकरणेच्या शुद्धतेबद्दल भगवंत वारंवार सांगत आहे. कालही आपण ती कथा बघितली होती, की कशा प्रकारे अंतःकरण शुद्ध हवं. आणि मग 15वा अध्याय जेव्हा आपण बघणार आहोत, त्याच्यामध्ये यतंतो योगिनश्चैनम पश्यन्त्यात्मन्यवस्थितम यतंतोप्यकृतात्मानो नैनम पश्यन्ति चेतसः. म्हणजे काय, की योगीजनही आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्वतः जाणतात. तत्वतः म्हणजे सांगितलं होतं, तत्व म्हणजे जाणणं, म्हणजे कोणाचं, भगवंतांचं सच्चित आनंद स्वरूपाचं तत्व जाणणं. पण ज्यांनी आपलं अंतःकरण शुद्ध केलं नाही, असे अज्ञानी लोक प्रयत्न करून देखील या आत्मस्वरूपाला जाणत नाही. आणि मग खोटं बोलणं, पाप करणं, कर्तव्यापेक्षा अधिकाराचा जास्त विचार करणं, हे सर्व टाळायला हवं. आता पुढील 4 श्लोकांमध्ये सांगितलं आहे, की स्वतःला सर्व प्राणीमात्रांमध्ये पहा. 29, 30, 31 आणि 32 ते वर्णन आहे. ते श्लोक मी पठण करते आणि मग प्रभूजी अनुवाद पठण करतील. सर्वभूतस्तमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति सर्वभूतस्थितं यो मां भजते कत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण.
वास्तविक योगी सर्व प्राणीमात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणीमात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निसंदेह आत्मसाक्षात्कारी व्यक्ती मला भगवंतांना सर्वत्र पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पुढचं घेऊया लगेच पठण तिन्ही श्लोकांमध्ये. प्रभूजी तुमच्याकडे ग्रंथ आहे का? नाहीतर मग हरकत नाही, होतंय पुढे, चला. हरे कृष्ण. जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो, तो सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेने पाहतो, तोच परिपूर्ण योगी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परिपूर्ण योगी म्हणजे स्वतःला सर्व प्राणी मात्रांमध्ये पाहणं. ज्याप्रमाणे हे 4 श्लोक पठण केले, अनुवाद पठण केले आहे, मग इथे वर्णन केल्याप्रमाणे अशा योग्यांना सर्वत्र भगवंतांचं दर्शन होतं. म्हणजे त्यांना बघा, छोट्या किडामुंगीपासून ते मोठ्या हत्तीपर्यंत सर्वत्र भगवंत दिसतो. आणि अशी अद्वैत दृष्टी येणं हे योग्याचं प्रमुख लक्षण सांगून दिलेलं आहे. मग असा योगी सर्व प्राण्यांमध्ये भगवंतांना पाहतो आणि सर्व प्राण्यांनाही परमात्म्यात पाहतो. असा योगी जी काही कर्म करतो व त्याची फळं तो भगवंतांना अर्पण करतो, त्याच्या कर्माची पाप पुण्य देखील भगवंत ग्रहण करतात. व सर्वसामान्य मनुष्य तर फक्त सुखाची अपेक्षा करतो, त्याला दुःख तर नकोच असते. पण योग्याचं तसं असतं का? नाही, त्याला सुख आणि दुःख दोन्ही समान असतं. मग होई ही सोयी जो राम रची राखा, को करी तर्क बढावई साखा. म्हणजे काय? की जे काही भगवंतांनी इच्छिलेलं आहे ते होईल. आपण विनाकारण तर्क करून काहीही उपयोग होत नाही. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पण मग मन नियंत्रणात येऊ शकतं का? मग त्यासाठी 33, 34, 35 आणि 36 मध्ये वर्णन आहे. तर ते श्लोक पठण करते आणि मग प्रभूजी अनुवाद पठण करतील. अर्जुन उवाच योऽयं योगस्त्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन, एतस्याहं न पश्यामि चञ्चलत्वात् स्थितिं स्थिराम्, चञ्चलां हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत्तृढम्, तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. श्रीभगवानुवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहैचलम्, अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः, वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः. हरे कृष्णा. हरे हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदन, तुम्ही सांगितलेली योग पद्धती ही मला अव्यवहार्य, जिया असह्य वाटते, कारण मन हे चंचल आणि अस्थिर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भग भगवद्गीतेतून वाचू का माताजी? चालेल, तुमच्याकडे ग्रंथ आहे? हो आहे. 34, 35 आणि 36 आहे ना? हो. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन चंचल, अशृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे
मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. हरे कृष्ण. 35. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहू कौंतेया, चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. हरे कृष्ण. 36. ज्या ज्याचे मन अशृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनाद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा आता हे जे आपण याच्यामधनं काय जाणून घेणार आहोत की मनाला नियंत्रणात करता येऊ शकतं का. मग 33, 34, 35 आणि 36 जो अनुवाद आता प्रभूजींनी पठण केला, त्याच्यामध्ये काय आहे की मन तर अतिशय चंचल असल्यामुळे मग ते नेहमी स्थिर राहील असं अर्जुनाला वाटत होतं का. नाही. मग त्यामुळे त्याच्या मनात ही शंका उत्पन्न झाली आणि मग या श्लोकामध्ये अर्जुन या चंचल मनावर नियंत्रण ठेवणं किती कठीण आहे हे सांगत आहे. 33 आणि 34 मध्ये अर्जुनाने ते वर्णन केलं आहे. आणि मग 35 मध्ये इथे या श्लोकात भगवंत अर्जुनाची शंका योग्य आहे असं म्हणत आहे, ते मान्य करत आहे, पण मनाला वश करण्यासाठी दोन उपाय सांगितले आहे. भगवंत काय म्हणतात की निरंतर अभ्यास आणि वैराग्य. म्हणजे आपण भगवंतांच्या उपासनेसाठी जे साधन निवडलं आहे, मग त्याचा निरंतर अभ्यास करणं हा पहिला उपाय आहे. आणि मग हे साधन म्हणजे नाम जप अथवा नवविधा भक्तींपैकी आपण निवडलेलं मग कोणतंही एक साधन. म्हणजे आपण निवडलेला कोणताही एक मार्ग, मग तो ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग किंवा कर्म मार्ग यापैकी कोणताही असू शकतो. आणि मग ते साधन निवडून त्यात सातत्याने अभ्यास करणं हा पहिला उपाय सांगितलेला आहे. पण बघा आता केवळ निरंतर अभ्यास करून मन वश होतं का. नाही. मग त्यासाठी दुसरा उपाय काय आहे, वैराग्य. मग जोपर्यंत या संसारातील भोगांपासून आपलं मन दूर होणार नाही, हटवणार नाही, तोपर्यंत केलेल्या निरंतर अभ्यासाचा उपयोग होणार नाही. आणि हे दोन्ही उपाय केले तरच मन वश होऊ शकतं. आता ज्याप्रमाणे बघा एखाद्या पेल्यामध्ये आपण एका हाताने दूषित पाणी, दुसऱ्या हाताने स्वच्छ पाणी टाकत राहिलं तर त्या पेल्यामध्ये कधीच स्वच्छ पाणी जमा होईल का. नाही होऊ शकत. त्याचप्रमाणे आपल्या मनाची स्थिती आहे. आपणही आपल्या मनामध्ये एका बाजूने वाईट विचार आणि दुसऱ्या बाजूने चांगले विचार टाकत असतो, पण त्यामुळे आपलं मन कधीच साफ होत नाही. आणि मग अशी जी स्थिती असते मग ती तशीच राहते. आणि मग इथे भगवंत मत मांडतायत की ते म्हणतायत की जोपर्यंत आपण मनाला वश करू शकत नाही, तोपर्यंत सर्व या योग साधना दुष्प्राप्य आहे. पण ज्याने आपल्या मनाला वश केलं आहे त्याने कुठलंही साधन केले तरी तो सहजपणे योग साधू शकतो. आणि मग त्यामधनं जे काही राहिलेलं अपूर्ण साधना देखील नुकसानकारक नाही. त्यासाठी पुढील श्लोक बघूया. श्लोक क्रमांक 37. अर्जुन उवाच अयति श्रद्धयोपेतो योगाच्चलितमानसः अप्राप्य योग संसिद्धिं कां गतिं कृष्ण गच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाले, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये अर्जुन काय विचारतोय की परत त्याच्या मनामध्ये येणारी शंका, म्हणजे तो अशा व्यक्तीबद्दल विचारतोय की जो योगावर श्रद्धा ठेवणार आहे पण संयमी नाही. म्हणजे संत महात्मा बघा यांचं मन संयमी असतं, त्यांना यती म्हणतात. आणि इथे अर्जुन यतींबद्दल प्रश्न विचारत नाहीये, मग तो अशा व्यक्तींबद्दल विचारत आहे की ज्यांचं मन संयमी नाही. मग याचं कारण मनुष्याची जी मूळ प्रवृत्ती असते ती भोगांमध्ये असणारी रुची. पुढील श्लोक बघूया. श्लोक क्रमांक 38. कच्चिन्नो भय विभ्रष्टश्चिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढ ब्रह्मण पथि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाभाव कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून
कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न-विच्छिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा हा प्रश्न कोणाचा आहे? की भोगांमध्ये ज्यांची रुची आहे, मग ही रुची इतकी तीव्र होते की मग ते विषय भोग आपल्याला अन्यायपूर्वक मार्गाने मिळालेले असले तरी देखील चालतात. म्हणून संत काय म्हणतात की सुरुवातीला साधकाने डूज अँड डोंट्स अशा दोन छोट्या याद्याच बनवायला हव्या आणि मग हळूहळू त्या याद्या वाढवल्या पाहिजे. म्हणजे काय करायला हवं, काय नाही करायला हवं, त्यामधनं मग त्यानुसार आचरण घडतं. आणि सुरुवातीला मग आता या विषय भोगांमधील रुची कमी करणं तर अतिशय कठीण आहे. त्यावेळेस साधकाने फक्त अन्यायपूर्वक मार्गाने मिळालेला विषय भोग टाळणं एवढंच उद्दिष्ट ठेवायला हवं. म्हणजे आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी मग तेव्हा भगवंत येतातच. आणि मग अर्जुन भगवंतांना विचारत आहे की मग असा श्रद्धावान पण संयमी नसलेला मनुष्य जर मृत्यू पावला, मग त्याचं काय होतं? मग तो दोन्हींकडनं भ्रष्ट होऊन नाश तर पावत नाही ना? मग त्यासाठी पुढे जाऊन बघूया. एतन्मे संशयं कृष्ण छेत्तुमर्हस्य शेषतः त्वदन्यः संशयस्यास्य चेत्ता नैयुपपद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या प्रकारे हे जे दोन प्रश्न आहेत जे 37 आणि 38 मध्ये विचारलेत, तर अर्जुन काय म्हणतोय की मुळात बघा, अर्जुन अतिशय श्रद्धावान आहे आणि भगवंतांवर त्याची अतिशय पराकाष्ठा अशी निष्ठा. मग त्याला हे निश्चितच माहिती आहे की आपल्या मनामध्ये जी काही शंका आहे, संशय आहे, हे भगवंतच पूर्णपणे नाहीसे करू शकतात. आणि मग इथे पुढे भगवंत त्याचं निराकरण करत आहे. श्री भगवान उवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, शुभ कार्यांमध्ये युक्त झालेला योगी पुरुषाचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्प्रवृत्तींनीही कधीही प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे आता भगवंत सांगतायत की निश्चितपणे सांगत आहेत काय, तर आत्मोद्धारासाठी म्हणजेच भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणारा कोणताही मनुष्य तो अधोगतीला कधीही जात नाही. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 41. प्राप्य पुण्यकृतां लोकान् शाश्वती समाः शुचिनां श्रीमतां योगभ्रष्टोऽभिजायते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबांमध्ये किंवा वैभवशाली कुटुंबांमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. की मग आता इथे भगवंत सांगतात की असा हा जो योगभ्रष्ट मनुष्य आहे, मग पुण्यवानांना मिळणाऱ्या उत्तम लोकांमध्ये जातो. म्हणजे अनेक वर्ष तो तिथे राहतो. मग त्यानंतर तो शुद्ध आचरण असणाऱ्या श्रीमंतांच्या घरामध्ये जन्म घेतो. असे अनेक तीन आपण बरेचसे उदाहरणं संतांचे पाहत असतो की कशा प्रकारे त्यांचे जन्म होतात. आणि मग आजकाल देखील बघा की अतिशय लहान लहान बालकं जे अगदी 3, 4, 5 वर्षांची छोटी बालकं गीता सहजपणे कंठस्थ करत असतात. आता एक माहित असेल अलीकडचाच बातमी आहे की अकोल्यामध्ये बघा एक 13 वर्षाच्या गीतावरती झालेली ती दृष्टीहीन बालिकेचं उदाहरण आहे. म्हणजे ते देखील आपल्याला सर्वांना माहित असेल. आणि हे सर्व काय आहे की निश्चितच पूर्वजन्मातील ते कोणी योगी असावेत. म्हणजे पूर्वजन्मामधील जी काही स्मृती आहे, ते संस्कार आहे, ते घेऊन ते जन्माला आलेले आहेत. इतकंच नाही तर भगवंतांनी त्यांना जन्म देखील शुद्ध आचरण असलेल्या माता पित्यांच्या पोटी दिलेला असतो. असे इथे वर्णन आहे. श्लोक क्रमांक 42. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जे जन्माचं वर्णन केलं आहे म्हणजे एखादा पुरुष वैराग्यशील असेल तर भगवंत त्याला मृत्यूनंतर लगेच उत्तम लोकात न पाठवता मग ज्ञानी योगी यांच्या कुळामध्ये जन्म देतात. म्हणजे अर्थात अशा प्रकारचा जन्म हा वाया जात नाही आणि मग या जगात अत्यंत असा हा दुर्लभ जन्म सांगितलेला आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 43. तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यत ते च ततो भूयः संसिद्धो कुरु नन्दन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग या जन्मामध्ये म्हणजे या अशा कुळामध्ये ज्याचा जन्म होतो मग त्या पहिल्या देहामध्ये संग्रह केलेल्या बुद्धी संयोगाला योग्य असे संस्कार मिळतात आणि मग त्यामुळे तो परत या भगवंतांच्या प्राप्तीसाठी पूर्वीपेक्षाही अधिक प्रयत्न करतो असे इथे वर्णन आहे. आणि मग त्यामधनं अशी अनेक आत्ता उदाहरण सांगितल्याप्रमाणे अनेक लहान बालके आपण पाहत असतो की ज्यांना बघा लहानपणापासूनच अध्यात्मामध्ये अतिशय रुची असते. पुढे बघूया श्लोक क्रमांक 44. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्मादि वर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव यथोक्त कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे बघा हिरण्यकश्यपू ज्या आसुरी याच्यामध्ये योनीमध्ये फक्त प्रल्हाद महाराज कशा प्रकारे म्हणजे जन्म झाला मग अशा श्रीमंतांच्या घरात जन्म घेणारा हा जो योग भ्रष्ट असतो या जन्मात मग लवकरच भगवंतांकडे आकर्षिला जातो. याचं कारण म्हणजे काय की त्याच्या आधीच्या जन्मात केलेला जो अभ्यास असतो आणि मग अशा मनुष्याला सकाम कर्माच्या फळांची रुची नसते. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत पुढील 3 श्लोकांमध्ये की थोड्याशा प्रयत्नाने देखील तू यशस्वी होशील. आणि मग असं आश्वासक वचन कुठेतरी भगवंत स्वतः देत आहेत. काय सांगत आहेत भगवंत? श्लोक क्रमांक 45. प्रयत्नायतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धस्ततो याति परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, तेव्हा अनेकानेक जन्माच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा ज्या योग्याने अनेक जन्मांपासून साधना केली आहे मग त्या संस्कारांच्या जोरावर या जन्मात तो पूर्ण सिद्धी प्राप्त करतो आणि मग नंतर सर्व पापांमधनं मुक्त होतो. त्याला निश्चितच परमगती प्राप्त होते. श्लोक क्रमांक 46. तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकामकर्मी व्यक्तींपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात भगवंत अर्जुनाला सांगतात की असा योगी तपस्व्यांहूनही श्रेष्ठ आहे. मग तसंच बघा शास्त्रज्ञानी लोकांकडूनही श्रेष्ठ आहे. मग सकाम कर्म करणाऱ्या देखील सुद्धा योगी श्रेष्ठ सांगितलेला आहे. आणि म्हणून मग भगवंत अर्जुनाला काय म्हणतायत की असा योगी होण्यास इथे या श्लोकात सांगतायत तस्मात योगी भवार्जुन. अशा प्रकारे इथे आहे. पुढचा श्लोक घेऊया. श्लोक क्रमांक अंतिम 47. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान् भजते यो माम्
समे युक्ततमो मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि सर्व योग्यांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो. तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता याप्रमाणे इथे भगवंत अंतिम संदेश या श्लोकात काय देत आहेत, की हा जो योगी आहे मग तो श्रद्धावान असतो आणि भगवंतांच्या ठिकाणी अंतरात्म्याला स्थापन करून भगवंतांना अखंड बसतो. तोच सर्वश्रेष्ठ आहे असं इथे भगवंतांचं विधान सांगून दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण आत्मसंयम योगाद्वारे हा अध्याय इथे संपन्न, आपले इथलं भाष्य समाप्त होत आहे. इति षष्ठोध्याय. झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूया. हरे कृष्ण. हरी बोल. हरे कृष्ण.